पण ते स्टफिंग आपण करणार आहोत, चपातीमध्ये त्याला टाकणार आहोत आणि त्याचे रोल तयार करणार आहोत. ते आता आपण करून घेऊया. आणि हे रोल करण्यासाठी इथे मी चपाती घेतलेली आहे. या पॅन मध्ये थोडंसं मी टाकणार आहे इमामी हेल्दी अँड टेस्टी राईस ब्रॅन ऑइल. आणि इथे करूया, हा जो तवा आहे त्याला आपण तापायला ठेवूया. आता आपल्याला जे रोल्स तयार करायचे आहेत, मंगोलियन पोटॅटो रोल्स, ते करण्यासाठी 2 चपात्या मी घेतोय इथे. थोडी कांद्याची पात, थोडंसं कॉर्नफ्लोअर लावून घेतोय चपातीला. त्याला करतोय असं फोल्ड, आणि फोल्ड झाल्यानंतर हा जो रोल आहे हा जाणार आहे या पॅनवर. त्याचप्रमाणे आणखीन एक रोल तयार करून घेतोय. बस. मंडळी, हे दोन्ही रोल आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे. थोडेसे तेलावरती त्याला परतून घेतोय आपण, आणि याला गरमागरम सर्व पण करता येईल किंवा थोडेसे थंड करून आपल्याला डब्यामध्ये पण याला देता येतील. म्हणजे टिफिन मध्ये देण्यासाठी पण एक मस्त रेसिपी आहे. मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल, आणि तुम्हाला पण ही रेसिपी करून डब्यात जर द्यायची असेल तर तुम्हाला साहित्य कृती लागेल, ती लिहून घ्या. मंगोलियन पोटॅटो रोल करण्यासाठी लागणारे साहित्य: चपाती, चिरलेला लाल कोबी, टोमॅटो प्युरी, चिरलेला गाजर, चिरलेला कोबी, कॉर्नफ्लोअर, पोटॅटो वेजेस, टोमॅटो सॉस, चिरलेला पातीचा कांदा, चिली सॉस, ब्राऊन शुगर, चक्रफूल, तीळ, सुक्या लाल मिरच्या, व्हिनेगर, आलं, सोया सॉस, चिरलेला लसूण, सीझनिंग पावडर आणि मीठ. कृती: प्रथम फ्राईंग पॅन मध्ये तेल गरम करून त्यामध्ये चक्रफूल, सुक्या लाल मिरच्या, लसूण, आलं, कोबी, गाजर, टोमॅटो प्युरी, टोमॅटो सॉस, ब्राऊन शुगर, सोया सॉस, पाणी, मीठ आणि सीझनिंग पावडर घालून सर्व मिश्रण नीट मिसळून घ्यावं. नंतर कॉर्नफ्लोअरची पेस्ट, पोटॅटो वेजेस, तीळ, व्हिनेगर, लाल कोबी, गाजर आणि पातीचा कांदा घालून मिश्रण परतून घ्यावं. 2 चपातींवर बटाट्याचं सारण भरून त्यावर पातीचा कांदा आणि गाजर घालून कॉर्नफ्लोअरच्या पेस्टने सर्व कडा बंद करून त्याचा रोल तयार करून घ्यावा. एका पॅन मध्ये तेल गरम करून त्यावर तयार रोल शॅलो फ्राय करून घ्यावा आणि सर्व्ह करावा.